नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऑफिसर एज्युकेशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 12 फेब्रुवारी आणि 12 फेब्रुवारीच्या रिलेटेड ज्या जसे इम्पॉर्टंट चालू घडामोडी असतील त्या आपण इथे कवर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दररोज सकाळी 6 वाजता जे आहे ते करंट अफेअर्सचं लेक्चर आपण अपलोड करत असतो. जे कोण चॅनलवरती नवीन असतील त्यांनी खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे त्या बटनवरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सेट करा. जर लेक्चर आवडलं तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या कमेंट तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. लेक्चरला सुरुवात करू आपण कालच्या क्वेश्चनच्या रिव्हिजनपासून. बघा कालचा पहिला प्रश्न काय होता, कोणत्या राज्याने शिशू मृत्यू दर कमी करण्यासाठी सास अभियान सुरू केलेलं आहे. तर हे राज्य आहे मध्य प्रदेश. सास अभियान ओके, हे कशासाठी आहे तर निमोनियामधून जे लहान मुलांचा मृत्यू होतो तो कमी करण्यासाठी हे सास अभियान आहे. सोशल अवेअरनेस अँड ॲक्शन टू न्यूट्रलाइज निमोनिया सक्सेसफुली ओके. नेक्स्ट बघा आपण काय बघितलेलं, कोणत्या राज्याने जमीन धारकांच्या ओळखीसाठी 16 अंकाचा युनिकोड तयार करण्याची घोषणा केलेली आहे. तर ही केलेली आहे उत्तर प्रदेशने. 16 जसं काय आपला आधार नंबर आहे तसंच हे सेम ॲज 16 डिजिट नंबर असणार आहे जो की लँड ओनरला ओळखू शकणार आहे. त्यानंतर बघा ICC प्लेअर ऑफ द मंथ पुरस्काराने कोणाला सन्मानित केलेलं आहे, तर हे रिषभ पंतला केलेला आहे. आत्ताच ICCने जो आहे तो हा पुरस्कार ॲड केलेला आहे. त्यानंतर विश्व व्यापार संघटनेच्या पहिल्या महिला महासचिव कोण बनलेले आहेत, तर नागोजी अंकोजी एविला हे बनलेले आहेत. तर देश कुठला आहे तर नायजेरिया आहेत. आणि त्याचबरोबर ह्या पहिल्या आफ्रिकन महिला पहिल्या आफ्रिकन व्यक्ती ठरलेल्या आहेत की ज्या WTOच्या महासचिव बनलेले आहेत ओके. त्यामुळे इम्पॉर्टंट आहे, वन लाईनर क्वेश्चन नक्की बनू शकतो. त्यानंतर बघा नेक्स्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन, भारतामध्ये सैन्य विमान बनवण्याचा परवाना मिळवणारी पहिली खाजगी कंपनी कुठली आहे, तर टाटा आहे ओके. त्यानंतर कोणत्या देशाने प्राऊड बॉईज या संघटनेला आतंकवादी संघटना म्हणून घोषित केलेलं आहे, हे कॅनडाने केलेलं आहे ओके. ट्रम्प सपोर्टमध्ये जो व्हायलन्स झालेला त्या व्हायलन्समध्ये प्राईड बॉईजचा हात होता असं कन्सिडर करून यांनी जे आहे ते कॅनडाने प्राईड बॉईज जे कॅपिटॉल बिल्डिंगवरती जो झालेला होता गदारोळ त्याच्यासाठी यांना प्राईड बॉईजला आतंकवादी संघटना म्हणून घोषित केलेलं आहे कॅनडाने ओके. ह्या झाल्या सर्व कालच्या न्यूज ओके. आता आपण आजच्या न्यूज ज्या आहेत त्या वन बाय वन बघू. बघा 14वा आंतरराष्ट्रीय बाल ओके बाल चित्रपट महोत्सव कुठे पार पडला, तर हा पडलेला आहे बांगलादेशमध्ये ओके. आता हा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आहे, तर इफ्फीचा जो झालेला त्याच्यामध्ये बांगलादेश जो होता तो काय होता, फोकस कंट्री होता ओके. असं तुम्ही एक रिलेशन लावू शकता. इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया ओके, जे की गोव्यामध्ये आयोजित केलं जातं ओके. बघा आणि हा जो आहे 14वा आंतरराष्ट्रीय बाल चित्रपट महोत्सव हा बांगलादेशमधल्या ढाका येथे आयोजित करण्यात आलेला होता. बघू पुढे. बघा हे तर इन्क्लूड केलेलंच आहे इम्पॉर्टंट पॉईंट्समध्ये. बांगलादेशविषयी बघू, कॅपिटल ढाका आहे, करन्सी टक्का आहे, प्रधानमंत्री शेख हसीना, राष्ट्रपती अब्दुल हमीद. गंगा नदीला बांगलादेशमध्ये पद्मनावाने ओळखलं जातं. बांगलादेश भारतावर सर्वात जास्त 5 राज्यांना सीमा लागून आहे. बघा पश्चिम बंगाल, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम ओके. आता बांगलादेशच्या रिलेटेड करंट अपडेट्स काय काय होते ते बघू. बांगलादेशमध्ये सर्व सरकारी कार्यालयामध्ये नो मास्क नो सर्व्हिस होती ओके. आणि त्यानंतर बांगलादेश आणि भारतामध्ये संप्रीती ओके संप्रीती युद्धाभ्यास जो आहे तो होतो. आत्ताचं कुठे झालं, तर मेघालयमध्ये झालं. बांगलादेश क्रिकेट बोर्डाने खेळाडूंच्या आरोग्यासाठी आणि मानसिक शांती ट्रॅक करण्यासाठी ॲप लॉन्च केलेलं आहे ओके. जस्ट म्हणजे हेल्थ रिलेटेड वगैरे जे आहे ते ट्रॅकिंग करण्यासाठी हे ॲप लॉन्च केलेलं आहे. बघू नेक्स्ट, कोणत्या राज्याच्या महिला वन अधिकारी सस्मिता लेंका संयुक्त राष्ट्राचा आशियाई पर्यावरण प्रवर्धन पुरस्कार त्यांना मिळालेला आहे ओके. मोस्ट इम्पॉर्टंट आहे बघा, कारण संयुक्त राष्ट्राचा जो आहे तो हा पुरस्कार मिळालेला आहे आणि या ज्या आहेत त्या महिला आहेत आणि स्पेशली महिला वन अधिकारी आहेत की ज्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि ह्या पहिल्याच अशा महिला वन अधिकारी आहेत की ज्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे
ओके, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम म्हणजे युनायटेड नेशन्स एन्व्हायरमेंट कार्यक्रम आहे. युनायटेड नेशन्स स्थापना कधी झाली? 5 जून 1972 झालेली आहे. ओके, आणि म्हणूनच 5 जून जो आहे तो एन्व्हायरमेंट डे म्हणून साजरासुद्धा केला जातो. याचं मुख्यालय बघाल तर नैरोबीला आहे, नैरोबी केनिया. ओके, आणि या ज्या आहेत सस्मिता लेंका या कुठल्या राज्याच्या आहेत? तर ओडिसा राज्याच्या आहेत, महिला वन अधिकारी. ओके, आता ओडिसा आलेला आहे. ओडिसाचे कॅपिटल काय आहे? भुवनेश्वर कॅपिटल आहे. ओके, राज्यपाल गणेशी लाल, मुख्यमंत्री नवीन पटनाईक आहेत. विधानसभेच्या 147 जागा आहेत, जिल्हे एकूण 30 आहेत तिथे. ओके, आता स्थापना म्हणाल तर 1936 याची स्थापना झाली आहे. आता आपण जर करंट अपडेट्स बघायचे झाले तर एक सुनंदा सन्मान पुरस्काराची घोषणा यांनी केलेली आहे. सरला साहित्य पुरस्कार जो आहे तो कवी नित्यानंद नाईक यांना मिळालेला आहे. ओके, आणि शेतकऱ्यांसाठी जे आहे ते यांनी सेचा समाधान. ओके, असे विचारलं जाईल की सेचा समाधान ॲप जे आहे ते कशासाठी केलेलं आहे? तर सिंचनाच्या समस्या सोडवण्यासाठी जे आहे ते सेचा समाधान ॲप केलेलं आहे त्यांनी लॉन्च. 9वा आंतरराष्ट्रीय सँड आर्ट फेस्टिवल जो आहे, सँड आर्ट फेस्टिवल, तो सुद्धा ओडिसामध्ये पार पडलेला आहे. आणि 2023 जो आहे मेन्स हॉकी वर्ल्ड कप हा जो आहे तो कलिंगा स्टेडियम ओडिसा या ठिकाणी होणार आहे. ओके, नेक्स्ट बघू. श्री विल्लू पुतरू मेघामलाई, ओके, हा कोणत्या राज्याचा 5वा व्याघ्र प्रकल्प बनणार आहे? तर हा जो आहे तो तामिळनाडूचा 5वा व्याघ्र प्रकल्प जो आहे तो हा बनणार आहे. ओके, आता हा तामिळनाडूचा 5वा होणार आहे, मग देशातला हा कितवा व्याघ्र प्रकल्प आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर देशातला हा 51वा व्याघ्र प्रकल्प आहे. ओके, बघू इम्पॉर्टंट पॉईंटमध्ये. बघा, तामिळनाडू कॅपिटल चेन्नई, राज्यपाल बनवायला पुरोहित, मुख्यमंत्री ई पलानीस्वामी, विधानसभेच्या 234, जिल्हे 48, लोकसभा 39, राज्यसभा 18 आहे. इथे तुम्ही बघू शकता. बघा, तामिळनाडूच्या रिलेटेड करंट अफेअर्स. वैद्यकीय अभ्यासक्रमामध्ये सरकारी शाळेतील मुलांना 7.5% आरक्षण केलेलं आहे त्यांनी. राज्याने घोषित केलेल्या राज्य फुलपाखरूचे नाव काय? तर तमिळ योमन. त्यांनी 1 ऑक्टोबरपासून जे आहे ते वन नेशन वन रेशन कार्ड योजना राबवण्यास सुरुवात केली आहे. स्मार्ट ब्लॅकबोर्ड योजनेची सुरुवात केलेली आहे. ओके, आणि त्याचबरोबर मायक्रोग्रिडचा खर्च वापरून जो आहे तो या फीचा काही भाग जो आहे तो युटिलाइज केला जाणार आहे. ओके, हे ऑलरेडीच कवर केलं आहे. राष्ट्रीय जल पुरस्कार 2019 जे आहे ते हे अग्रस्थानी आहेत. एवढं जे आहे ते तामिळनाडूच्या रिलेटेड आपण बघितलेलं होतं. ओके, नेक्स्ट बघू. जनरल थिमय्या मेमोरियल संग्रहालयाचं उद्घाटन कुठे करण्यात आलेलं आहे? ओके, तर बघा, जनरल थिमय्या मेमोरियल याचं उद्घाटन कर्नाटकमध्ये करण्यात आलेलं आहे. ओके, आता हे जनरल थिमय्या कोण आहेत? तर माजी जे आहे ते चीफ ऑफ आर्मी स्टाफ आहेत, तिसरे चीफ ऑफ आर्मी स्टाफ तुम्ही म्हणू शकता. यांचा कार्यकाळ जो होता तो 1957 ते 1961 हा होता. ओके, बघू आपण इम्पॉर्टंट पॉईंट्समध्ये. इमेजमध्ये तुम्ही बघू शकता, त्यांचं नाव पण बघा काय, कोडेंद्र सुब्बैया थिमय्या. ओके, थर्ड चीफ ऑफ आर्मी स्टाफ, ऑफिस 1957 ते 1961. भारतीय सेनेचे माजी अध्यक्ष, कार्यकाळ रामनाथ कोविंद यांच्या हस्ते जे आहे ते याचं अनावरण करण्यात आलेलं आहे. ओके, हे इग्नोर करा. आता हे झालेलं आहे कर्नाटकमध्ये, उद्घाटन केलेलं आहे राष्ट्रपतींच्या हस्ते, हे तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट बघू आपण. बघा, वॉर ऑन ड्रग्स हे अभियान कोणत्या राज्याने सुरू केलेले आहे? ओके, तर हे मणिपूर या राज्याने जे आहे ते सुरू केलेलं आहे. मणिपूर कॅपिटल काय आहे? इम्फाळ. ओके, लोकसभेच्या जागा किती आहेत? 2 आहेत. राज्यसभेच्या जागा किती आहेत? तर 1 जागा आहे. मुख्यमंत्री कोण आहे तिथले? तर बिरेन सिंग. आणि राज्यपाल कोण आहेत? तर नजमा हिप्तुल्ला. ओके, हॉकी इंडियाचे अध्यक्ष झाले ज्ञानेंद्र निकोम्बम. ओके, पूर्वोत्तर भारतातले अध्यक्ष बनणारे ते पहिले व्यक्ती आहेत, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ज्ञानेंद्र. बघू पुढे. बघा, कालचा क्वेश्चन काय होता? पहिला, कोणत्या राज्य सरकारने 500
ईव्ही चार्जिंग पॉईंटची स्थापना करण्याची घोषणा केलेली आहे, तर ते आहे दिल्ली. पर्यावरणासाठी जे आहे ते उचललेलं पाऊल आहे. आता आजचा क्वेश्चन तुमच्यासाठी, याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. कोणत्या राज्याने शिशु मृत्यू दर कमी करण्यासाठी सास अभियान सुरू केलेले आहे? ओके, आशा करतो तुम्ही याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन कराल आणि तुम्हाला लेक्चर जे आहे ते युजफुल वाटते. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.